मित्रमैत्रिणींनो नमस्कार. दादांच्या डिजिटल लायब्ररीत तुमचं स्वागत. मराठी डिजिटल ऑनलाईन कट्ट्यावर सादर आहे वाचन मालिका ऐकू आनंदे. नमस्कार, मी डॉक्टर रजनी हसन अली हुद्दा. दादांच्या डिजिटल लायब्ररीच्या ऐकू आनंदे या मालिकेत घरचं पत्र ही कथा मी सादर करते आहे. याच्या लेखिका आहेत मृणाल देसाई. घरचं पत्र. प्रिय, खरं तर तुला भेटायचं होतं हे सगळं सांगण्यासाठी, पण हिम्मतच नाही होत. आणि थँक्स म्हटलेलं तुला आवडणार सुद्धा नाही, पण तरीही थँक्स. मला परिस्थितीवर काबू करायला शिकवल्याबद्दल. त्या दिवशी सेल्सच्या कामासाठी वणवण फिरले मी. एरवी सुद्धा मला उन्हाळ्याचा त्रास होतोच. वाढत्या तापमानाबरोबर माझं डोकं सुद्धा गरम व्हायला लागतं. तर त्या दिवशी तू बाईक घेऊन न्यायला आलास. मी मागे बसले. 5 मिनिटं पुढं गेल्यावर टायर पंक्चर. त्याच्या रिपेरिंगलाच अर्धा तास गेला. माझ्या पोटात भुकेने कावळे उरडत होते आणि ऊन मी म्हणत होतं. मी एकदाच तुझ्याकडे फणकाऱ्याने बघितलं. येणाऱ्या रिक्षाला हात दाखवला आणि सरळ घरी निघून आली. त्या क्षणी तुझ्या परिस्थितीचा मी अपमानच केला होता. तलवार आणि लेखणी यापेक्षा जास्त घाव द्यायची ताकद एकाच गोष्टीत असते आणि ती म्हणजे नजर. तुला वाईट वाटलंच, हिणवल्यासारखंही वाटलं असेल. काही झालं तरी तुझ्या परिस्थितीला नावं ठेवण्याचा खरं तर मला काहीच अधिकार नव्हता. पण मी तशी वागले आणि वागलेलं बदलता येत नाही. परक्या माणसांनी केलेल्या मानभंगापेक्षा आपल्याच माणसाच्या तोंडून गेलेला एखादाच वाईट शब्द डागण्यात येत राहतो. तू तिन्ही सांजेच्या वेळी फोन केलास. मोबाईल मी उचलणार नाही हे तुला माहिती होतं, त्यामुळे तू लँडलाईनवरच फोन केलास. कुमुद तिथेच अभ्यासाला बसली होती, तिने तो उचलून माझ्याकडे दिला. 8 वाजता तयार राहा तू, तुझ्या हुकमी आवाजात सांगितलंस. क्षणभर वाटलं की का म्हणून मी तुला माझ्यावर हक्क गाजवू द्यावा, पण दुसऱ्याच क्षणी हव हवस वाटलं तुझं त्या जरबेत असलेलं प्रेम. माणूस सगळ्यात जास्त लीन प्रेमासमोर होतो. मीही वाकले. तू आलास, वेळेत आलास. मी तुझ्या मागे बसले, टिपूर चादणं पसरलेलं. दुपारच्या वेळी सूर्य आग ओकत होता आणि ती उष्णता जणू आता चंद्र धुऊन काढत होता. तू बाईकची स्पीड वाढवलीस. वारा अंगाला झोंबला. मी नकळत तुझ्यावर लवंडले. तू सुखावलास, मला ते जाणवलं. मी डोळे मिटले. मिटल्या डोळ्यांना सुद्धा तो चंद्राचा प्रकाश ठळकपणे जाणवत होता. समुद्रावर पोचलो. तू गाडी थांबवलीस, पण उतरूच नाही असं वाटत होतं. तू रागावला होतास, दुखावला होतास. मलाच माझ्या वागण्याचं वाईट वाटत होतं. रात्रीच्या शांततेत रेतीवर पडणाऱ्या प्रत्येक पावलाचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. लाटांचं फेसाळणं आवाजावरूनच जाणवत होतं. कोरड्या जागी आपण बसलो. काही वेळा शब्दांपेक्षा शांतता जास्त बोलते. आपण तिला बोलू देत होतो आणि ती आपल्या दोघातल्या गाठी हळुवारपणे सोडवत होती. माझी मान नकळत तुझ्या खांद्यावर विसावली आणि तू तुझ्या हाताची बोटं माझ्या हातात गुंफलीस. ते गुंफणं मला त्या क्षणी ब्रह्मांडापेक्षाही मजबूत वाटलं.
कितीतरी वेळ आपण तसेच बसून होतो. चांदण्यांच्या दिवाळी न संपणाऱ्या लाटा मोजत वेळ वाढत चालला तसा तू उठलास आणि नेहमीप्रमाणे आपला हात पुढे केलास. मी उठले, दोन पावलं चालून पुढे गेलास आणि मागे वळून म्हणालास, एकदा तू तिच्यापेक्षा मोठी झालीस की मग तू तिला कधीच नावं ठेवणार नाहीस. एवढ्या वेळेत तू एवढं एकच वाक्य बोललास. निश्वास टाकून मीही म्हटले, त्या मोठेपणाबरोबर येणारा कठोरपणा तुला सोसवणार नाही. तू गप्प राहिलास आणि मला तुझं म्हणणं पटलं. शब्दांचे खेळ करून वाद जिंकता येत नाही हेही तुझ्याकडूनच तर शिकले. तू मला घरी सोडलंस. तुला माहित आहे, आजही परिस्थिती हाताबाहेर जायला लागली की तुझं असणं मी गृहीत धरते, कारण तू परिस्थितीपेक्षा मोठा आहेस हे त्या क्षणी मी पूर्णपणे मान्य केलं होतं. हे असं घरातल्या घरात पत्र लिहिते तुला, पण तुझ्या समोर बोलण्यापेक्षा तू समोर असताना तुझ्यात विरघळत जाणं सोपं वाटतं आणि आवडतही. फक्त आणि फक्त तुझीच जीव.